सह्याद्रीच्या पसरलेल्या कसदार कडेकपाऱ्या आणि त्यांच्या उंच कड्यांवर लक्ष वेधून घेणारी हत्ती सोंडमाची, सगळीकडे धडकी भरवणारं घनदाट जंगल, त्यातून येणारे जंगली श्वापदांचे आवाज, काळजाचा ठाव घेणारा इथला मोकाट वारा, पायांची लाकडं करून टाकणाऱ्या इथल्या खडतर रानवाटा, आणि तरी तुमच्यातल्या हिमतीला जिवंत ठेवणारा या बुरुजांवरचा भगवा, हे सगळं अनुभवणं म्हणजे रांगणा. तुम्ही अनुभवलाय का असा थरार? 10 किलोमीटरचा खडतर जंगल प्रवास, जंगली प्राण्यांची भीती, त्यामुळे इथे येणाऱ्यांची संख्या तशी कमी, आणि हे सर्व पार करून पोहोचायचंय रांगण्यावर. त्याचं स्वतःचं जंगल आहे, ते पार करत पुढे जायचं. कारण सहसा लोकांपासून अलिप्त असलेली, कोल्हापुरातल्या कुठल्याही गडाला नसलेली आणि रांगण्याचं वेगळेपण दाखवणारी हत्ती सोंडमाची. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आवडत्या गडांपैकी असणाऱ्या रांगण्याचे महत्त्व इतिहासाच्या कित्येक कागदपत्रात दिसून येते. एक रांगणा खबरदार तर सर्व सुरक्षित, नाहीतर सकल सावंत बारदेशावर उतरेल, हे गडाचे महत्त्व सांगणारे आणखीन एक विधान. सह्याद्रीच्या धारेतून दक्षिणेस पसरलेल्या पण घाट माथ्यापासून वेगळ्या झालेल्या डोंगरावर हा रांगणा किल्ला उभा आहे. भौगोलिकदृष्ट्या समृद्ध आणि महत्त्वाचे स्थान लाभलेला हा किल्ला कोकण व गोवा यांच्या सीमेरेषेजवळ वसलेला आहे. भुदरगड तालुक्यात असलेल्या रांगण्याची समुद्र सपाटीपासूनची उंची 640 मीटर असून किल्ल्याचा परीघ अंदाजे 6.5 किलोमीटरचा आहे. रांगण्याला जाण्यासाठी कोल्हापूर ते पाटगाव हे 85 किलोमीटरचे अंतर पार करावे लागते. पाटगाव धरणाच्या बॅकवॉटरपर्यंत असलेला रस्ता डांबरीकरणाचा असून तिथून पुढे मात्र अतिशय खडतर आहे. या मार्गाने वाहनाने केलेला प्रवास म्हणजे परीक्षाच, कारण इथून सुरू होते रांगण्याकडे जाणारी रोमांचक जंगल सफारी. रस्त्याच्या दुतर्फा झाडी आणि त्यावरून वाढलेल्या वेलींनी रस्त्याला घातलेला घेराव, हाताला खरचटणाऱ्या वेली आणि अक्षरशः हेलावून टाकणारा हा खडकर रस्त्यांचा प्रवास. कधी एका बाजूस उंच तर कधी सखल, कधी नुसतंच गवत तर कधी घुमावदार आणि एका बाजूला कलायला लावणारी वळणं. पावसाळ्यात मी म्हणणारा आणि कुणालाही पलीकडे जाऊन न देणारा ओढा सध्या मात्र कोरडाच आहे. त्याच्या वाहत्या पाण्याचा जोर ओसरला तरी त्याचा दरारा दाखवणाऱ्या खुणा मात्र इथल्या गुळगुळीत दगडांवर पाहून लक्षात येतात. जेमतेम 8 किलोमीटरचा हा प्रवास येऊन थांबतो एका पायवाटेपाशी. तिथून पुढे मात्र कुठलेही वाहन जाण्यास मार्ग नाही. इथलं जंगलही अतिशय घनदाट आहे. इथे असणाऱ्या गर्द झाडींमुळे दिवसाही अंधार होत असल्याचा भास होतो. येथे जाताना प्रथम उंबरा लागतो, त्याच्या अल्पशा खुणा तिथे दिसून येतात. पूर्वीच्या काळी येथे चौकी असावी, ती ओलांडून मळलेल्या वाटेने आपण पुढे जायचे. या पायवाटांवर पावसांचं राज्य असतं, त्यामुळे उघडे पडलेले दगडधोंडे आणि त्यातून सांभाळत करावी लागणारी वाटचाल उतरणीची आहे. सह्याद्रीच्या इतर किल्ल्यांप्रमाणे चढाई न करता उतरून आपण रांगण्याजवळ पोहोचतो. हा रांगण्याबाबतचा उलटा प्रकार त्याच्या वैशिष्ट्यात भरच घालतो. जंगलाच्या दिशेने बाहेर आल्यावर डाव्या हाताला झाडीत छोटंसं मंदिर आहे. त्याला स्थानिक लोक बांदेश्वराचे मंदिर म्हणून ओळखतात. हे मंदिर पाहून झाल्यावर समोर पाहायचं. आत्तापर्यंतच्या प्रवासाचा संपूर्ण ताण निघून जातो. मागच्या बाजूला असलेलं हिरवगार जंगल, समोर चढ उतारात दिसणारं मोकळं पठार, आजूबाजूला पसरलेल्या सह्याद्रीच्या खोल दऱ्या आणि समोर काळ्या कातळी बुरुजावर डौलाने फडकणारा भगवा. त्याकडं क्षणभर पाहायचं आणि पुढची वाटचाल करायची.
या पठारांवर असलेल्या दगडातील खोदलेल्या पायवाटेने पुढे जायचं आणि समोर मूर्तिमंत उभा असलेला रांगणा आपलं स्वागत करतो. आपण किती लहान आहोत याची जाणीव करून देणाऱ्या या कातळासमोर नतमस्तक व्हायचं. विक्रमादित्य दुसरा राजा भोज यांनी कोल्हापुरात अनेक गड किल्ले बांधले. रांगणा हा त्यापैकीच एक. इसवी सन 1470 मध्ये मोहम्मद गवानने रांगण्यावर स्वारी केली आणि गड जिंकून घेतला. अल्लाच्या कृपेने गड ताब्यात आला, पण मर्दमुकीबरोबर भरपूर संपत्तीही खर्च करावी लागली. या त्याच्या वाक्यावरूनच आपल्याला रांगण्याचं महत्त्व कळतं. यानंतर महामणी साम्राज्य लयास गेलं आणि त्याची 5 शकले पडली. यातील आदिलशाहीचं वर्चस्व हे रांगण्यावर प्रस्थापित झालं. छत्रपती शिवरायांचे कोकणातील अधिकारी राहुजी पंडित यांनी आदिलशाही सरदार रुस्तेम मेजमानकडून हा किल्ला ताब्यात घेतला. रांगण्याच्या प्रवेशद्वारापर्यंत जाणारी ही अंदाजे 7 ते 8 फूट रुंदीची कातळाच्या बाजूने फोडून काढलेली अरुंद पायवाट, या वाटेच्या डाव्या बाजूस असणारी खोल दरी आणि उजव्या बाजूस कातळ खडक आणि त्यावर पाय ठेवून उभा रांगण्याचा तट आणि बुरुज. समोरून येणारा शत्रू प्रवेशद्वाराला भिडण्याचा प्रयत्न करू लागलाच तर या अरुंद वाटेवरून जाताना उजव्या बाजूच्या या तटावरून त्याच्यावर दगडाचा मारा केल्यास शत्रू सैनिकांमध्ये तारांबळ उडून ते दरीमध्ये पडण्याची शक्यता जास्त. युद्धशास्त्राच्या दृष्टीने साजेशा असलेल्या या प्रवेशद्वाराच्या रचनेला रणमंडळ असे म्हणतात. ही युद्धनीती समजून घेतल्यावर आपण पुढे जायचे. सुरुवातीला गडाचा उत्तराभिमुख गणेश दरवाजा लागतो. उजवीकडे तटबंदी तर डावीकडे एक बुरुज असलेल्या या प्रवेशद्वाराची आता फक्त एक चौकट शिल्लक आहे. येथून दुसऱ्या दरवाजाकडे जाणारा मार्ग दोन्ही बाजूनी बंदिस्त असून तो गोमुखी बांधणीचा आहे. या दरवाजाला हनुमंत दरवाजा म्हणून ओळखले जाते. या द्वाराच्या उजवीकडील तटातील बुरुज चौकोनी तर डावीकडील बुरुज गोलाकाराचा असून या प्रवेशद्वाराच्या आतील बाजूस पहारेकरांच्या देवड्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणाची पायधूळ माथी मिरवण्याचं भाग्य लाभलेल्या या वैभवाला ढासळताना पाहिलं की आपल्यासोबत तेही खिन्न उभे असल्याची जाणीव होते. स्वराज्यात अनेक घडामोडी सुरू होत्या आणि दुर्दैवाने छत्रपती शिवाजी महाराज यावेळी आग्र्यास कैदेत होते. याचाच फायदा घेत आदिलशहाने स्वराज्यात हातपाय पसरायला सुरुवात केली. यावेळी स्वराज्याची धुरा माँसाहेब सांभाळत होत्या. या बिकट परिस्थितीत त्यांनी रांगणा मोहीम हाती घेतली आणि 15 ऑगस्ट 1666 रोजी रांगणा फतेह झाला. यानंतर ऑगस्ट 1666 मध्ये छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेबाच्या हातावर तुरी देऊन आग्र्याहून निसटले आणि नोव्हेंबर 1666 मध्ये ते स्वराज्यात दाखल झाले. 14 एप्रिल ते 12 मे 1667 या काळामध्ये बहलोल खान आणि खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांचे सावत्र बंधू व्यंकोजी राजे यांनी रांगण्यास वेढा दिला. तो महाराजांनी मोडून काढला आणि गडासाठी 6000 होण खर्च केले, याची नोंद इतिहासात आढळते. या प्रवेशद्वारातून पुढे आल्यावर उजव्या बाजूला निंबाळकर वाडा असा फलक असलेली चौकट दिसते. उजव्या बाजूस वाड्याची तग धरून असलेली भिंत असून हा वाडा किल्लेदार निंबाळकर वाडा म्हणून ओळखला जातो. चौकटीच्या आत गेल्यावर डाव्या हाताला भिंतीला टेकून असलेला पारशी भाषेतला एक शिलालेख आहे. वाड्याच्या आतील बाजूस चौरस आकाराची विहीर पाहावयास मिळते. या विहिरीला आत उतरण्यासाठी पायऱ्या बांधल्या असून सदर विहिरीस निंबाळकर बावडी म्हणतात. या विहिरीच्या पायवाटेने आपण पुढे गेल्यास गडाच्या अत्यंत भक्कम अशा 3ऱ्या दरवाजात आपण पोहोचतो. गडाची आडवी तटबंदी आणि त्यात एकामागे एक बांधलेले 2 दरवाजे दिसतात. याची बांधणी वेगळ्या पद्धतीची असून दरवाजाच्या उजव्या बाजूने वर जाण्यास पायऱ्या आहेत. वन खात्याने संवर्धन केलेल्या या दरवाजाच्या वरच्या भागात उभे राहिले असता गडाचा चहूबाजूचा नयनरम्य परिसर पाहता येतो. या दरवाजाच्या आतील दोन्ही बाजूस देवड्या असून तेथून जाताना शिवकाळात जाऊन पोहोचल्याचा आभास नाही झाला तर नवलच. औरंगजेब दख्खन मोहिमेसाठी आला खरा, पण रांगणा मात्र त्याला जिंकता आला नाही. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्यानंतर स्वराज्यात 2 गाद्या उदयास आल्या, करवीरकर आणि सातारकर.
करवीरकर आणि सातारकर यांच्यात झालेल्या वारणेच्या तहानुसार रांगण्याचा ताबा हा करवीरकरांकडे देण्यात आला. पण 1708 मध्ये सातारकरांनी रांगण्याला वेढा घातला. यावेळी महाराणी ताराराणी ह्या रांगण्यावर वास्तव्यास होत्या. रामचंद्र पंतांनी त्यांना सिंधुदुर्गवर पाठवून देत पिराजी घोरपडे यांच्यासोबत रांगणात 3 महिने लढवला. ऐन पावसाळा तोंडावर आल्यामुळे सातारकरांना मात्र यावेळी माघार घ्यावी लागली. कोकण प्रांतावर कायम दबाव ठेवण्यासाठी रांगण्याचं महत्त्व करवीरकरांना माहीत होतं. 18व्या शतकापर्यंत रांगण्याचा ताबा करवीरकरांकडे होता. पण 1844 मध्ये जेव्हा पहिलं बंड झालं, इंग्रजांनी त्यावेळी कोल्हापुरातल्या अनेक गडांप्रमाणे रांगण्याचंही नुकसान केलं. त्यानंतर कालांतराने रांगण्यावर येणाऱ्यांची संख्या कमी झाली आणि हा दुर्गम आणि रांगडा किल्ला तेव्हापासून दुर्लक्षितच झाला. या दरवाजातून बाहेर आल्यावर 2 पायवाटा दिसतात. आपण उजवीकडच्या पायवाटेने तटाच्या सोबतीने पुढे चालायचे. या वाटेने पुढे गेल्यावर पाण्याने भरलेला 12माही तलाव असून त्याच्या काठाने अनेक समाध्या दिसतात. या तलावाशेजारी वन खात्याने संवर्धन केलेले महादेवाचे मंदिर दिसते. मंदिराचा आवार आणि मूळ मंदिराभोवती चिऱ्यांच्या विटांचा घेराव असून आवारात नंदी आहेत. मंदिराच्या गर्भगृहात शिवपिंड इथे पाहावयास मिळते. या मंदिराबाहेरचे दृश्य मात्र मन सुन्न करतं. रांगण्याच्या सौंदर्याला डाग लावणाऱ्या प्लास्टिक, मद्यपान करून टाकलेल्या रिकाम्या बाटल्यांचा ढीग दिसून येतो. या बाटल्या गडावर फक्त अस्वच्छता पसरवत नाहीत, तर त्याचबरोबर गडाचं पावित्र्यही बाटवतात. याची जाण प्रत्येकाने ठेवायला हवी. हा संपूर्ण उंच सखल भाग पार करून आपण रांगणाई मंदिराजवळ येऊन पोहोचतो. रांगणाई मंदिराचा जीर्णोद्धार राजश्री शाहू महाराजांचे पुत्र छत्रपती राजाराम महाराजांनी केला. या मंदिरासमोर साधारण 15 फूट उंच असलेली दगडी दीपमाळ आहे. मंदिराचा मुख्य गाभारा, मंदिर आणि मंदिराभोवती असणारा चौथरा जांभ्या दगडांच्या बांधकामाने भक्कम केलेला दिसतो. मंदिरात प्रवेश केल्यावर दगडी चौथऱ्यावर बसवलेली रांगणाई देवीची शस्त्रसज्ज मूर्ती दिसते. तिच्या दर्शनानं मन प्रसन्न होऊन जातं. या मंदिराशेजारीच मारुतीरायांचंही मंदिर आहे. रांगणाई मंदिराच्या उजव्या बाजूला वन खात्याने गडप्रेमींच्या सोयीसाठी बनवलेल्या ओसऱ्या दिसून येतात. या भक्तिमय वातावरणातून बाहेर पडत रांगणाई मंदिराच्या मागील बाजूस असणाऱ्या तटापासून पुन्हा एकदा गडफेरीला सुरुवात करायची. या मंदिराच्या बाजूने असणारी एक लहान घळी दिसते. घळीत साठलेले पावसाचे पाणी वाहून जाण्यासाठी घळीच्या तोंडाशी कमान बांधली आहे. या घळीच्या तोंडावर किल्ल्याचा कोकण दरवाजा उभा असून तिथून जाणारी पायवाट नारूर गावात जाते. या दरवाजाच्या एका बाजूस सुस्थित तटबंदी तर दुसऱ्या बाजूस सुस्थित असलेला बुरुज दिसून येतो. हा बुरुज पाहून रांगणाई मंदिराच्या समोरील वाटेने पुढे जायचे. ही वाट आपल्याला चौथऱ्याच्या भिंतीजवळ घेऊन जाते. अभ्यासकांच्या मते ही उद्ध्वस्त वास्तू राजसदर किंवा राजवाडा असावी. वास्तूत प्रवेश करण्यासाठी तग धरून राहिलेली एक कमान तेवढी शिल्लक आहे. 30 बाय 30 मीटरचा आवाका असणाऱ्या या संपूर्ण चौथऱ्यास भिंतीचे कुंपण असून त्याच्या एका बाजूला वटवृक्षांचा पसारा दिसून येतो. या राजसदरेतून बाहेर आल्यावर आपण महादेव मंदिराकडे जायचं. गर्द सावलीत असणारे हे महादेवाचं मंदिर अतिशय सुंदर असून मंदिराच्या गर्भगृहात 2 लिंग असलेली वेगळी शिवपिंड इथे पाहावयास मिळते. या मंदिरापासून जाणारी पायवाट दरीच्या दिशेने जाते. या वाटेने पुढे गेल्यावर छोटेखानी गणेश मंदिर दिसते. या मंदिराचेही चांगल्या पद्धतीने संवर्धन केले असून इथून दिसणारा सह्याद्री अगदी डोळे दिपवणारा. त्याच्या राकट, कणखर आणि कोरल्यासारख्या दऱ्या आणि त्यांच्या उंचीपर्यंत वाढलेलं अजस्त्र जंगल, यामुळे दिसणारं हे मर्दानी सौंदर्य अगदी थक्क करणारं. दुर्गफटक्यांसाठी रांगणा हा आव्हानच आहे. पण एवढाच गड पाहून गडप्रेमी माघारी फिरतात. हेच रांगण्याचं दुर्दैव. 261 एकराचा आवाका असणाऱ्या रांगण्याचा खरा गड, खरा थरार अनुभवायचा तो इथूनच.
गडाच्या टोकाकडे असणाऱ्या हत्तीसोंड माचीकडे जाणारा हा मार्ग गुगल मॅपच्या किंवा कोणी जाणकारांच्या साह्यानेच केलेला योग्य. गडावर असणाऱ्या घनदाट जंगलांमुळे येथे रस्ते चुकण्याची शक्यता जास्त. त्यामुळे दिशादर्शक आणि पूर्ण गड अभ्यासूनच या प्रवासाला सुरुवात करावी. या वाटेत येणारे चढ उतार, खाचखळगे आणि पायाखालून नजर चुकवीत जाणारे सरपटणारे जीव यापासून सावध होऊनच ही भटकंती करावी. वाढत्या उन्हामुळे पिवळी पांढरी पडलेली गवताची पाती वाऱ्याच्या एरझाऱ्यांमुळे आडवी झाली असली तरी त्यावरून पाय मात्र सांभाळून ठेवावा लागतो आणि त्याचबरोबर दुसऱ्या जीवाला अपाय होणार नाही याची दक्षताही घ्यावी लागते. कधी अगदी पठार, मग गवत, कधी उंचवटा, मग कधी खोलगट भाग, या सगळ्यातून चालत आपण रांगण्याच्या पोटात म्हणजे जंगलात शिरतो. रुळलेल्या पायवाटा असल्या तरी तिथली किर्र शांतता आणि जंगली श्वापद असेल अशी भीती घालणारे तिथले आवाज आणि वातावरण. जंगलाचा हा टप्पा पार केला की मुख्य गडाला जोडून असलेला डोंगर पुढे निमुळता होत गेलेला दिसतो. 1.5 ते 2 किलोमीटरचं हे थकवणारं अंतर पार करून आपण पोहोचतो हत्तीसोंड माचीवर. निसर्गाने खरंच किती रांगडेपणा बहाल केला या गडाला. अगदी जंगलाच्या कोंदणात कोरावा तसा हा रांगणा हे जंगल मिरवतोय. आजूबाजूच्या डोंगरांपासून आपला वेगळेपणा दाखवणारा त्याचा हा कडा अगदी तासून काढल्यासारखा. त्याच्या दोन्ही बाजूस धडकी भरवणाऱ्या खोल दऱ्या, ही निमुळती होत जाणारी माची आणि त्याहूनही त्यावर असणारी ही अरुंद पायवाट, कधी थोडी सोपी, कधी अगदीच अवघड. माचीच्या बाजूला असलेल्या तटबंदीची पडझड झालेली दिसते. त्यामुळे पायाखाली असणारे गुळगुळीत खडबडीत दगड आणि आपला थोडासा बेसावतपणा कडेलोट होण्यासाठी पुरेसा आहे. या माचीच्या टोकाला 2 दुहेरी तटबंदी असलेले चिलखती बुरुज आहेत. येथे असणारे गवत जळाल्यामुळे तिथे असणाऱ्या पायवाटा अगदी उठून दिसतात. थोडी कसरत करून तिथे उतरल्यावर खालच्या बाजूस असलेला भक्कम बुरुज दिसतो. या मुख्य बुरुजाच्या पुढे 5 ते 6 फूट अंतरावर आणखीन एक अर्धगोलाकार बुरुज बांधला आहे. हा चिलखती बुरुज आजही सुस्थितीत आढळतो. इथून वर आल्यावर माचीच्या सोंडेच्या टोकाला चोर दरवाजात उतरायचं. 12 कमानी असलेला आणि दगडात खोदून काढलेल्या या दरवाजातून पायऱ्यांनी खाली उतरता येते. येथून उतरताना मात्र घाई करू नये, कारण बोगद्यातून बाहेर आल्यावर समोर दरी दिसते. या दरवाजाच्या पुढचा माचीचा मोठा भाग तुटून पडल्यामुळे याला लागून असलेल्या चिलखती बुरुजात उतरता येत नाही. माचीच्या तळापासून साधारण 20 ते 25 फूट उंचीपर्यंत बांधून घेतलेला हा बुरुज गडाच्या संरक्षणाची महत्त्वाची भूमिका बजावतो. गडाच्या या मागच्या बाजूनेही हल्ला झालाच तरी हे बुरुज कायम सज्ज. या बुरुजावर वर जाण्यासाठी पायऱ्या आहेत. बुरुजाच्या टोकाला उभं राहिलं की आभाळाला हात टेकवल्याचा भास होतो. इथं उभं राहून किती आणि काय अनुभवायचं हाच प्रश्न पडतो. समोर चित्रात रेखाटावा तशा कड्यांचा बुलंद सह्याद्री दिसतो. त्याच्या या राकट बाहूत आपला जीव ओतून रुजणारं जंगल दिसतं. या दऱ्याखोऱ्यांचा, या रानवाटांचा मोकळा स्वर श्वासात भरणारा वाराही दिसतो. हर हर महादेव अशा आरोळ्यांनी आसमंत भरून टाकणाऱ्या मावळ्यांच्या चेहऱ्यावरचा स्वाभिमानही दिसतो आणि तो स्वाभिमान घेऊन या रांगण्याच्या पोटात पुन्हा शिरायचं परतीसाठी. आणि बांधील वाटेने गडाच्या 3ऱ्या दरवाजापर्यंत पोहोचायचं. मुख्य प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला दरीच्या टोकावर असलेल्या बुरुजाकडे जायचं. या बुरुजावर जाण्यासाठी दोन्ही बाजूनी पायऱ्या आहेत. उंच टेकडीवर असल्याने या बुरुजाची भक्कम बांधणी केली असून गडाच्या समोरील बाजूने येताना दिसणारा हाच तो पहिला बुरुज. सद्यस्थितीत त्याची दुरावस्था झालेली असली तरी बुरुजावरच्या भगव्याची आब मात्र त्याने कायम राखलेली दिसते.
कितीतरी राजवटींचा उदय आणि अस्त पाहणाऱ्या आणि आपल्या रांगडेपणाची प्रौढी मिरवणाऱ्या गडाची दुरावस्था मन खिन्न करते. जंगलाच्या सह्याद्रीच्या काळजात असलेला रांगणा आपल्यातल्या जगण्याला नवीन उमेद देऊन जातो. त्याच्यामुळे मिळालेला विलक्षण अनुभव, हिंमत, साहस, जिद्द, ऊर्जा आणि थरार आपण या सह्याद्रीत या स्वराज्यात जन्मल्याचा वेगळाच आनंद देऊन जातो. आपल्या वेगळ्याच वैशिष्ट्यांनी गडप्रेमींना थरारून सोडणाऱ्या या रांगड्या गडाची सफर इथेच थांबवून आपण पुन्हा भेटूया दुर्गवारीच्या पुढील भागात. धन्यवाद.